आमचे नवनवीन व्हिडिओ आणि राजकारणाच्या अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा। एकनाथ खडसेंचा राष्ट्रवादीच्या नेत्यासोबत एकाच गाडीने प्रवास। एकनाथ खडसे आता विजयादशमीचा मुहूर्त साधणार। भाजपा नेते माजी मंत्री एकनाथ खडसे यांच्या राष्ट्रवादी प्रवेशाची सध्या जोरदार चर्चा असून ते शनिवारी घटस्थापनेच्या मुहूर्तावर पक्षांतर करणार असल्याचे बोलले जात होते, मात्र तसं काही झालं नाही। दरम्यान आता एकनाथ खडसे यांनी राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख यांची भेट घेतली, त्यामुळे या चर्चांना अजूनच उधाण आलं आहे। जळगाव जिल्ह्यातील रावेर हत्याकांड प्रकरणी गृहमंत्री अनिल देशमुख रावेरमध्ये दाखल झाले होते। रावेर येथील विश्रामगृहात अनिल देशमुख आणि एकनाथ खडसे यांची भेट झाली। या भेट कोणत्या कारणासाठी झाली याबाबत पूर्णपणे गुप्तता पाळण्यात आली आहे। विश्रामगृहावरून अनिल देशमुख आणि एकनाथ खडसे एकाच गाडीने घटनास्थळी निघाले, त्यामुळे पुन्हा एकनाथ खडसेंच्या पक्षांतराबाबत तर्कवितर्क सुरू झाले आहेत। जळगाव जिल्ह्यातील रावेर बोरखेडा शिवारातील चार अल्पवयीन मुलांच्या हत्येची घटना शुक्रवारी घडली होती। या चारही मुलांवर रावेर येथे अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत। या ठिकाणी कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी एकनाथ खडसे आणि अनिल देशमुख हे एकत्र पोहोचले। दरम्यान घटना स्थापनेच्या मुहूर्तावर एकनाथ खडसे हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा होती, मात्र त्यांनी याबाबत काहीच प्रतिक्रिया दिली नाही। आता एकनाथ खडसे यांच्या राष्ट्रवादीतील प्रवेश बारगळला की विजयादशमीच्या मुहूर्त ते साधणार अशी चर्चा सगळीकडेच रंगू लागली आहे।